आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. फडणवीस हे राज्यपालांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. फडणवीस आता राज्यपालांची भेट घेणार आहेत. राज्यपालांची भेट घेण्यासाठी फडणवीस हे राजभवनावरती दाखल झालेले आहेत. राजभवनावरती दोन्ही नेत्यांची भेट होणार आहे. काही वेळापूर्वीच मवियाचं महिला शिष्टमंडळ यांनी राज्यपालांची भेट घेतलेली आहे आणि आता फडणवीस देखील राज्यपालांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, आता काही वेळापूर्वीच मवियाच्या महिला शिष्टमंडळांनी राज्यपालांची भेट घेतलेली आहे आणि आता फडणवीस देखील राज्यपालांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. नक्की, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजभवनमध्ये दाखल झाले आहेत. आताच महाविकास आघाडीच्या महिला नेत्या या राज्यपालांची भेट घेतली होती आणि त्या भेटी दरम्यान महाराष्ट्रामधील जे महिलांचं अपमान आहे, अपमानास्पद भाष्य केलं जात आहे या प्रकरणामध्ये तक्रार केली होती आणि त्याचबरोबर राज्यपालांनी स्पष्ट केलं होतं की या प्रकरणामध्ये मी सरकारला बोलून घेईल आणि त्याबाबतची भूमिका त्यांना स्पष्ट करायला सांगेल. आणि या प्रकरणामध्ये खास करून सर्व महाविकास आघाडीच्या बड्या ज्या खासदार आहेत त्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला आहे. त्यामध्ये जया बच्चन, वंदना चव्हाण, फौजिया खान, प्रियंका चतुर्वेदी सारख्या अनेक अशा मोठ्या ज्या नेत्या आहेत, ज्या खासदार आहेत, त्यांनी राज्यपालांची भेट घेतली आणि भेटी दरम्यान ज्याप्रमाणे शिंदे गटातले जे नेते आहेत त्यांची जी भाष्य आहे त्या भाष्य प्रकरणामध्ये त्यांनी तक्रार केली आहे. आणि खास करून जितेंद्र आव्हाड प्रकरणामध्येही या प्रकरणामध्ये त्यांनी लक्ष वेधण्याचं काम केलं आहे की गृहमंत्री एकंदरीत आपली कामगिरीवर आक्षेप घेण्याचं काम या ठिकाणी करत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आता राज्यपालांना भेटून नेमकं काय चर्चा होते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. परंतु या प्रकरणामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे की महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांचा ज्याप्रमाणे आरोप आहे त्या प्रकरणामध्ये आता राज्यपालांनी देवेंद्र फडणवीस यांना कदाचित बोलून घेऊ शकले असतील असंही शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद विनोद. या सगळ्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून वेळोवेळी घेतच राहू. तेव्हा आता राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आपण पाहतोय. फडणवीस